सर्वांक नमस्कारो. आमगेले सोमेले दिव्य हस्तान प्रतिष्ठा जावन प्रधानमंत्री नरेंद्र मोदी हंगेले उपस्थिति लोकार्पण जल तसले राममूर्तिक आमगेल समाज बांधवांना मस्त एक राम प्रतिमा काणिका म्हणून समर्पण केलं असा. त्या राम प्रतिमा काणिकेचे प्रसाद हंगा रामाला एक पया म्हणून ते प्रसाद दित असाची त्या काउंटर लागी आज मेसाची तिमे तो आमगेले बेंगळूर द्वारकानाथ भवनाचे टीम डे 1 तुले हंग प्रतिमा प्रतिष्ठा जल्ले लोकार्पण जल्ले नेक्स्ट दिवस तुले ना त्यांनी काउंटर घालनो सर्व राम प्रतिमा काणिका कोण कोण दिल्ल असा तांक गुट्टू लोकांक त्यांनी प्रसाद पावचे होड जबाबदारी त्यांनी घेतिल्ल असा. आम्ही ऑलरेडी ಒಟ್ಟು 120 ಸೆಂಟ್ರಾಕ ಕೂಪನ್ಸ್ इश्यू केलेची 5500 रुपयाचे राम प्रतिमा काणिकेचे ಕೂಪನ್ಸ್ इश्यू केले. त्यांनी प्रत्येक लोकांना हंग रामाला एद्रा येऊन प्रसाद घेऊ का म्हणून आम्ही हंग एक काउंटर ओपन केले. प्रत्येक लोकांना ते ಕೂಪನ್ घेऊन येऊन हंग एंट्री जाऊन तदनंतर फूल प्रसाद भटमामो सांगणी कंदिता ते घेऊन होता असाच ಒಟ್ಟು लोक ಒಟ್ಟು गावचे येऊन होता असाची प्रत्येक प्रसाद वर्षी एक कॉइन उरता रामाले ते घेऊनच का म्हणून ಒಟ್ಟು लोकांना एक विनंती. आजपासून साधारण एक कितले जण हांग येवन प्रसाद घेऊन गेल्ले असाची. साधारण एक 9000 लोक येऊन प्रसाद घेऊन गेले चांगा रामालय येऊन आणि एक 10000 आम्ही कूपन इश्यू केले असा. त्यांनी कोण कूपन्स हंग घेऊन यायचे जालना तांका ते सेंटराक आम्ही पेटवून दिवची व्यवस्था करतात मुखाल एक 15-20 दिवसांत तांका तई मेळता म्हणल्या बद्दल आम्ही सांगतो. मस्त धन्यवाद. हे प्रसाद पावोचे म्हळ्यार एक भयंकर व्हड जबाबदारी विषय हे मस्त चंद रीतीन त्यांनी करता असाची तांगे संपूर्ण टीम हाका आम्ही धन्यवाद सांगता असाची. थँक्यू. हांगा तुम्ही कूपन दिल नंतर ते कूपन आमगेले क्रॉस व्हेरीफाय जावंक येनो कडेर तुमगेले कॉइन आणि ते व्हेरीफाय जावंक येनो ते कॉइन आणि हांगा प्रसाद ताट रेडी केल्लो आसा. ऐसा राम प्रतिमे का किंचित दान देऊन येता शक्ती दिव्य दर्शन करून प्रसाद धारण करता त्या गेले का राम नाम जपयानाम स्वामी आज्ञानुसार अनेक लोकांना 2 वर्षपर्यंत त्यांच्या अभियान संबंध त्यांच्या घरांतून नित्यदानाचे कल्पोक्त फल आम्ही समस्त सहस जीएसबी समाज प्राप्त करू केली तर या उत्तरोत्तर कामना